सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। जय शिवराय। आज मालवण तालुक्यात दांडी किनारपट्टीला कांदळवन या प्रशासकीय माध्यमातून दक्षिण कोकण आज एक आनंदाची बातमी अशी आहे की 16 जून आणि कासव दिन आहे, जागतिक कासव दिन आहे आणि त्या दिवशी एक छोटंसं उद्घाटन झालेलं आहे। तात्पुरत्या स्वरूपात का असे ना, गोवाशी बॉन्डिंग करून, गोवा NGOशी बॉन्डिंग करून समुद्री दुर्मिळ जे कासव आहेत, ते ऑलिव्ह रिडर असेल, रेडफिन असेल, जे काही दुर्मिळ कासव आहेत त्यांचं जास्तीत जास्त संवर्धन कसं होईल याकडे लक्ष देण्यासाठी आणि त्यासाठी या कांदळवनतर्फे बरीचशी टीम आज कार्यरत आजपासून होणार आहे। तात्पुरत्या स्वरूपात का असेना, पण एक आनंदाची बातमी आहे मालवण शहरवासियांसाठी आणि समस्त NGO असतील, समस्त सोशल वर्क करणारी जी काही पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमी आहेत, जे समुद्राशी निगडीत, समुद्र जीवांशी निगडीत, समुद्र संवर्धन जे जीव आहेत, तेव्हा कासव हॅचिंग होताना जेव्हा ते समुद्रात जातात त्या टाईमचा तो जो कार्यकाळ असतो, त्यांचा मिलन काळ असतो, किंवा एखाद्या जाळ्यात, मच्छीमारांच्या जाळ्यात बऱ्याच वेळा असे दुर्मिळ कासव अडकून मृतावस्थेत, चिवला बीच असेल, दांडी किनारपट्टी असेल, जेटी असेल, इथे आढळतात आणि अशा वेळेस आमच्यासारखे NGO पुढे सरून कांदळवनशी संपर्कात येऊन त्यांचा जीव जास्तीत जास्त कसा वाचवता येईल किंवा मृतावस्थेत मिळालेले कासव पंचनामा झाल्यानंतर ते मृतावस्थेत का आढळले याचाही शहानिशा केली जाते आणि पर्यावरणाचा ऱ्हास, पर्यावरणाचा बदल, ग्लोबल वॉर्मिंग सगळ्याच गोष्टी कारणीभूत असतील, पण त्यातल्या त्यात आपल्याला किनारपट्टी भाग हा स्वच्छ कसा राखला जाईल, कारण पर्यटनाचं नाक असलेलं मालवण शहर हे आज जगाच्या पाठीवर कोरलं गेलेलं आहे, जगाच्या नकाशावर कोरलं गेलेलं आहे आणि अशा वेळेस आपण बघतोय जिल्ह्याच्या समस्त किनारपट्टी भागात या कासवांचं संवर्धन या NGO मार्फत जास्तीत जास्त होत असतं। तर आज कांदळवन विभागामार्फत आज ही आनंदाची बातमी की तात्पुरत्या स्वरूपात त्यांना ट्रीट केलं जाईल। मग त्यावेळेस आता उपस्थित शिंगाडे साहेब असतील, डॉक्टर कांसे सर आहेत, सुतार साहेब आहेत, मालवणकर साहेब आहेत, या सगळ्यांच्या आणि समस्त राजकीय अराजकीय NGO यांच्या मार्फत या सगळ्या गोष्टींचा आता पाठपुरावा पुढे होईल, ही एक आनंदाची गोष्ट आहे। तर मला प्रशासनाला एक विनंती आहे की हे तात्पुरत्या स्वरूपात नसून कायमस्वरूपी कसं करता येईल, त्यात आम्हाला जास्त आनंद होईल। धन्यवाद। जय शिवराय।